चवाट्याक 4 कोंबे दितलो, 4 उरपाटे कोंबे, काळे कोंबे, समजले? एक ऑपरेशन झालेले असा, असे 4 ऑपरेशन जातले. माझे नाव लुईस नागवेकर. 4 जिल्ह्यामध्ये माका जादूकर म्हणून ओळखले जाता. असे 4 कोंबे दितलो, 4 कोंबे. माहित ना कसं असा तो? रुपाटे कोंबे दितलो, रुपाटे. एक ऑपरेशन झाला ना, असे 4 ऑपरेशन जातले. माका जर त्रास दिलो ना कोणी, त्याचे 4 ऑपरेशन जातले. त्यांना असं त्रास करतलो. जादूगर कोंबे, कोंबे, काळे कोंबे, चवाट्याक दितलो, चवाट्याक. माहित ना कसं असा? नागोबा, नागव्याचे, माझ्या ॲन्सेस्टर नागव्याचे असा, नागोबा. 16 सेंचुरीमध्ये मग आमचं देव नागोबा असलेलो. हां, कोण कॅथलिक नसलेले आहे सर. सगळे ना, सगळी लोक, आमची लोक सगळी का ना हिंदू असलेली. माहीत ना, 4 रुपाटे कोंबे देतलो. माका कोणी त्रास दिलो तर सोडूच ना, डसतलो नाक. हां, माहीत ना कसं असा कोंबो.